नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, आपल्या चॅनलवर आता बॅकडेटेड करंट अफेअर टाकतोय आपण 2019 सालचे. हे राज्यसेवेसाठी तसेच जी कंबाईन एक्झाम होणार आहे बघा त्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरते. जर क्वेश्चन आला 2019 वर तर हे आपल्याला ते क्वेश्चन सॉल्व्ह व्हायला पाहिजे. ह्या दृष्टीने आपण करंट अफेअर सुरू करतोय. तर बघा, पहिलाच क्वेश्चन आहे, जी क्वेश्चन पाहणार आहे त्याच्याबरोबर जे आन्सर आहे बघा ते पाहणार आहे, नंतर थोडंफार स्पष्टीकरण सुद्धा आपण पाहू. तर बघा, पहिला क्वेश्चन, जागतिक सुवर्ण परिषदेने 2019ची भारताची जी क्रमवारी आहे बघा किती सांगितली. तुम्हाला माहिती असेल, जागतिक सुवर्ण परिषद बघा 2019मध्ये डाटा काढला होता, त्याच्यामध्ये भारताची क्रमवारी किती सांगितली होती. ओके, याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे पहिलं. तर भारताचा क्रमांक होता 10. तर बघा, जागतिक सुवर्ण परिषद जो डाटा आता सांगितला ते कोणता आहे, 2019चा आहे बघा. याच्यामध्ये भारताची क्रमवारी होती 10वी. तर जर IMF बघा, तुम्हाला इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हटलं जातं, हे जर सोडलं तर भारताचा क्रमांक किती लागतो, हा 9वा लागतो. पण IMF धरून कितवा लागतो, 10वा. आणि या श्रेणीमध्ये बघा, जागतिक सुवर्ण परिषद जी श्रेणी आहे बघा, आपण 1 ते 10पर्यंत जरी धरलं तर 10वा भारताचा नंबर आहे. याच्यामध्ये पहिला नंबर लागतो अमेरिकेचा, त्यानंतर लागतो चीनचा, त्यानंतर भारताचा 10वा क्रमांक लागतो. ओके, तर अमेरिकेचा जो साठा आहे बघा हे पण माहीत पाहिजे, किती साठा आहे हा, 8,133 टन एवढा साठा काय आहे, कोणाचा आहे, अमेरिकेचा. आणि चायनाचा किती, 1,936. हे लक्षात ठेवा. विचारण्याची शक्यता की भारताचा क्रम किती होता, हा होता 10वा. आणि IMF सोडलं तर 9वा क्रम आहे. त्यानंतर बघा, दुसरा क्वेश्चन आहे, 2018मध्ये सर्वाधिक FDI ही कोणत्या देशाने अर्जित केली. इथं काही विचारले आपल्याला. 2019चं करंट अफेअर आहे आणि 2018चा डाटा होता. आता 2019चा जो डाटा आहे ते 2020मध्ये अजून काही आला नाही. तर बघा, 2018मध्ये जे सर्वाधिक FDI आली ती बघा, कोणत्या देशांमध्ये सर्वात जास्त FDI गेली असा अर्थ निघतो. पर्याय बघा, जपान आहे पहिलं, दुसरं जर्मनी, तिसरं अमेरिका, चौथा आहे फ्रान्स. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे सर्वात जास्त FDI ही अमेरिकेमध्ये गेली होती. क्वेश्चन जरी विचारला की 2018मध्ये जे FDIचा डाटा आला बघा, सर्वाधिक FDI कोणत्या देशाने अर्जित केली, ही केली ती अमेरिकेने बघा. तर बघा, जी FDI आहे हे पण आपल्याला माहीत पाहिजे की किती FDI आली ती अमेरिकेमध्ये, अमेरिकेत कोणकोणते देश आहे, भारतात किती FDI आली हे पण माहीत पाहिजे. तर बघा, 2018 डाटानुसार किंवा जे 2019ला रिपोर्ट आला बघा 2018चा, तर त्याच्यामध्ये अमेरिकेने बघा $252 अब्ज एवढी काय केली, FDI अपडेट केली. पुन्हा एकदा सांगतो, किती केली, $252 अब्ज. त्यानंतर जे बघा, अमेरिकेनंतर चीनचा क्रमांक लागतो, हा 139 त्यांनी केली. किती केली चीननी, 139. आणि अमेरिकेने किती केली आहे, $252 अब्ज. हे लक्षात. भारतात जर विचारलं तर भारताचं खूप कमी होतं. भारतात जवळजवळ $42 अब्ज आहे. चीनच्या जवळजवळ 3 ते 4 पट कमी होता. ओके, भारतात कमी आली होती. तरीसुद्धा जगात भारताचा क्रमांक हा 10वा लागतो. कितीवा लागतो, हा 10वा क्रमांक लागतो. पुन्हा एकदा सांगतो, 2018मध्ये सर्वाधिक FDI ही अमेरिकेत आली. अमेरिकेत किती आली ती, $252 अब्ज. अब्ज शब्द महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर अमेरिकेनंतर चीनचा क्रमांक 139 अब्ज आणि भारतात आली ती फक्त 42 अब्ज. तरीसुद्धा भारताचा क्रमांक हा 10वा होता. त्यानंतर तिसरा क्वेश्चन बघा, तिसरा क्वेश्चन हा, वर्ल्ड स्टील असोसिएशनने बघा जे स्टील उत्पादन झालं बघा त्याच्यामध्ये क्रमवारी जाहीर केली. तर वर्ल्ड स्टील असोसिएशनने जानेवारी 2019मध्ये बघा पोलाद उत्पन्न आधारित क्रमवारी काढली होती. त्यात भारताचा क्रमांक किती होता. म्हणजे जे स्टीलचं उत्पादन गेलं किंवा आपण म्हणतो पोलादाचं उत्पादन ते काढले गेलं बघा, त्याच्यामध्ये इतर देशांसुद्धा केली, चीनने, भारताने किंवा इतर देशांनी. त्याच्यामध्ये बघा भारताचा क्रमांक किती होता भारताच्या दृष्टीने, हा क्वेश्चन बनवला आहे. तर पर्यायमध्ये बघा 2, 3, 1 आणि 5 दिले. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ते आहे, भारताचा क्रमांक हा 2 नंबरला होता. म्हणजे पहिल्याचं, तिसऱ्याचं दुसरं. ओके, हे जे 2 नंबर दिसतो पहिला होता चीनचा होता. चीनने एकट्यानेच बघा 50+ उत्पादन केलं होतं, हे पण माहीत पाहिजे. जर राऊंड फिगर मी एक्झॅक्ट घ्यायचं ठरलं तर 51.3% काय केलं होतं, चीनने एकट्यानेच स्टीलचं उत्पादन केलं होतं. म्हणजे पोलादाचं उत्पन्न एकट्यानेच काढलं होतं. आणि भारताचं किती होतं, फक्त 5.79. ओके, किती होतं भारताचं, 5.79%. तरीसुद्धा भारत हा 2 नंबरला होता. म्हणजे पहिला 51% आणि दुसरा 5%, हे लक्षात ठेवा. मग वर्ल्ड स्टील असोसिएशनने जे आकडेवारी काढली बघा त्याच्यामध्ये नंबर किती होता, हा 2 होता. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, हा आहे COP बद्दल. तुम्हाला माहिती आहे COP म्हणजे कॉन्फरन्स ऑफ पार्टी. ही जी पण बैठक पार पडली बघा त्याला आपण जागतिक हवामान परिषद म्हणतो. ती 2019मध्ये कुठे झाली होती. पर्याय बघा, बर्लिन, दुसरं माद्रिद, रिओ दि जानेरो आणि टोकियो. तुम्हाला सर्वांना माहिती असेल ती खूप वादग्रस्त होती. जी बैठक झाली 2019ची ती माद्रिद येते होती. पण ॲक्च्युली ती होणार नव्हती. ती कुठे होणार होती तुम्हाला सर्वांना माहिती का, ती होणार होती चिली या देशामध्ये. पण काय झालं, ज्यावेळी बैठक होणार होती बघा, याची तारीख पण माहीत पाहिजे, 2 ते 13 डिसेंबरच्या दरम्यान. 2 ते किती, 13 डिसेंबर 2019च्या दरम्यान ही बैठक होणार होती.
ज्यावेळी बैठक होणार होती बघा त्याच्या आधीच काय झालं, ते चिली देशामध्ये अचानक हिंसक वळण लागलं ते ज्या सिटीमध्ये होणार होतं त्या सिटीमध्ये. कारण तिथं काहीतरी रेल्वे भाडे बघा मेट्रोचं भाडं वाढलं होतं, त्याच्यामुळे जी लोक होती ती हिंसक झाली होती. त्याच्यामुळे जी तिथं होणार होती कॉन्फरन्स COP 25ची, तर ती तिथून हालून स्पेन देशामध्ये माद्रिद ह्या ठिकाणी नेली. मग जर विचारलं की 2019ची जी COP 25वी बैठक पार पडली बघा, ही कुठे पार पडली? माद्रिद ह्या ठिकाणी. त्यानंतर 5वा क्वेश्चन बघा, आता हा क्वेश्चन आपण पर्याय दिले नाहीत, पण तुम्हाला थोडीफार माहिती सांगतो. मिशन शक्ती नुकतीच न्यूजमध्ये होते बघा. ओके. आणि तुम्हाला हे पण माहीत पाहिजे, आपण उदाहरणार्थ सांगून मागची जी बैठक झाली बघा, ही माहिती सांगायची राहिली, माद्रिद या ठिकाणी झाली. पण बघा भारताचे नेतृत्व केलं होतं, कोणी केलं होतं? हे प्रकाश जावडेकर यांनी केलं होतं. आणि बोधवाक्य हे पण माहीत पाहिजे, हे सांगायचं राहिलं. बोधवाक्य काय होतं? टाईम टू ॲक्ट. जी COP 25ची बैठक होती तिचं ब्रीदवाक्य काय होतं? टाईम टू ॲक्ट. हे लक्षात द्या. आणि भारताचे प्रतिनिधित्व कोणी केलं होतं? प्रकाश जावडेकर. आणि ती बैठक कुठं झाली? ही झाली माद्रिद ठिकाणी. आणि जी तारीख होती ती किती होती? 2 ते 13 डिसेंबर. पण अरेंजमेंट कुठं होती? चिली देशात होती, पण काहीतरी हिंसक वळण लागलं तिथं रेल्वे भाड्यामुळं, तर ती कुठं हलवण्यात आली? माद्रिद, जे स्पेनमधलं ठिकाणी, त्या ठिकाणी हलवण्यात आली. ओके. आता मिशन शक्तीकडे येऊ पुन्हा. तर मिशन शक्ती सर्वांना माहीत असं नुकतेच न्यूजमध्ये आहेत. कशाशी संबंधित? आपण पर्याय काही दिले नाही, डायरेक्ट आन्सर सांगणार तुम्हाला. मिशन शक्ती एक कोड होता बघा, किंवा आपण जे म्हणतो ना, एक मोहीम राबवली होती. काय होती? मोहीम होती. जे सॅटेलाईट आहे बघा अवकाशामध्ये, तर ते सॅटेलाईट आहे ते आपण म्हणतो ना त्याला मिसाईलद्वारे पाडण्याचं एक मोहीम होती. त्या मोहिमेला मिशन शक्ती हे नाव देण्यात आलं होतं. आणि ते एकदम यशस्वी चाचणी झाली होती बघा. म्हणजे मिशन शक्ती जी ASAT म्हटलं जातं बघा. ओके. अँटी सॅटेलाईट. ते मिसाईलद्वारे काय झालं, ते सॅटेलाईट फिरत होतं बघा, 300 किलोमीटर उंचीवर फिरत होतं. ते स्पीडनी विंगत होतं. 300 किलोमीटर उंचीवर असून ते थोडं स्पीडनी विंगत होतं. ते एका मिसाईलद्वारे पाडण्यात आलं होतं. ती तारीख होती 17 मार्च. हे लक्षात ठेवा, 17 मार्च 2019. तर हे 17 मार्च 2019ला एक मिसाईल सोडण्यात आलं, तर ते डायरेक्ट सॅटेलाईट पाडले त्या मिसाईलद्वारे. तर त्याला मिशन शक्ती हे नाव दिलं होतं. हे लक्षात ठेवा. आणि मिशन शक्ती ती यशस्वी चाचणी झाली होती. आणि बघा जे ASAT म्हटलं जातं, हे ASAT खूप महत्त्वपूर्ण शब्द आहे. तर ASAT म्हणजे अँटी सॅटेलाईट टेक्नॉलॉजी म्हटलं जातं. ते ASAT म्हणजे अँटी सॅटेलाईट टेक्नॉलॉजी असणार. भारताचा नंबर किती लागतो आता? 4था लागतो. हे लक्षात ठेवा. ओके. असं तंत्रज्ञान कोणकोणत्या देशात हे पण विचारू शकतात. भारताचा क्रमांक किती? हा 4थ्या ह्याच्यामध्ये. आपण जास्त नाही घेत, आता पुढचा क्वेश्चन घेऊ. त्यानंतर 2018चा व्याघ्र गणनेनुसार महाराष्ट्र देशात कितवा क्रमांक लागतो? व्याघ्र गणना म्हणजे वाघांची जी गणना काढली होती बघा कॅमेऱ्याद्वारे, तर यामध्ये भारताचा क्रमांक किती लागतो? हा 6वा क्वेश्चन विचारला आपल्याला. ओके. पर्याय बघा 1, 3, 4 आणि 5. तर जो बघा याच्यामध्ये विचारलं आहे महाराष्ट्राचा क्रमांक कितवा लागतो? हा लागतो 4था क्रमांक लागतो 2018च्या डाटानुसार. बघा 2014मध्ये एक व्याघ्र गणना झाली होती, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा क्रमांक किती होता? हा होता 5वा. आणि 2018मध्ये बघा जी व्याघ्र गणना झाली, ओके, त्याच्यामध्ये 4था. म्हणजे एक गुणाने काय झालं, महाराष्ट्रामध्ये काय संख्या वाढत चालली वाघांची. त्याच्यामुळे एक अंक महाराष्ट्र काय झाला आतमध्ये शिरला. म्हणजे पहिला 5वा होता, आता 4था झाला. म्हणजे 2018नुसार किती आहे? 4. आणि 2014नुसार 5वा क्रमांक होता. तर बघा देशात अशी व्याघ्र गणना किती वर्षांनी होते? हे प्रत्येक 4 वर्षांनी होते. किती वर्षांनी होते? 4 वर्षांनी गणना होते. आतापर्यंत जर विचारलं तर व्याघ्र गणना तुम्हाला माहिती 4 वर्ष वजा जर केलं, 2018तून 4 केले 2014, 2014मधून 4 वजा केले 2010, आणि पुन्हा एकदा वजा केलं म्हणजे 4 वर्ष 2006. तर ध्यानात ठेवा देशात व्याघ्र गणना कधी सुरू झाली? 2006 पासून झाली. आतापर्यंत 4 गणना झाल्या आहेत. ओके. 2006, 2010, 2014 आणि 2018. आता दुसरा एक क्वेश्चन म्हणजे, आता तुम्हाला कळलं की महाराष्ट्र देशाचा कितवा क्रमांक लागतो? हा 4था लागतो 2018नुसार. पण देशामध्ये किती सर्वाधिक वाघ आहे हे पण माहीत पाहिजे. किती आहे? 2967 एवढे वाघ आहेत. ओके. हे सर्वात जास्त जगामध्ये, हे लक्षात ठेवा, सर्वात जास्त जगामध्ये जर व्याघ्र म्हणण्यापेक्षा वाघांची संख्या कोणत्या देशात आहे? ती भारतामध्ये आहे. ती किती आहे? 2967. हे लक्षात ठेवा. किती आहे? 2967. आणि भारतानंतर जर दुसरा देश असेल त्याच्यामध्ये वाघांची संख्या किती? तर भारतानंतर सर्वात जास्त वाघ कोणत्या देशात आहे? रशियामध्ये. रशियामध्ये किती आहे? 433. त्यानंतर इंडोनेशियामध्ये किती आहे? 371. हे लक्षात ठेवा. भारतात किती आहे? 2967. आणि रशियामध्ये 433 आणि इंडोनेशियामध्ये 371. ओके. मग 2018च्या व्याघ्र गणनेनुसार महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? हा 4था लागतो. हे लक्षात ठेवा. आपल्याला क्रमांक विचारू शकतात. त्यानंतर 7वा बघा,
30 सप्टेंबर 2019मध्ये आलेल्या स्कूल एज्युकेशन क्वालिटी इंडेक्समध्ये देशात महाराष्ट्राचा कितवा क्रमांक. इथं सुद्धा आपल्याला काय विचारलं आहे, महाराष्ट्राचा क्रमांक विचारू शकतात. आता स्कूल एज्युकेशन क्वालिटी इंडेक्स कधी आला, 30 सप्टेंबर 2019ला. आता पर्याय बघा कितवा क्रमांक लागतो. याच्यामध्ये सब पर्याय वाचून घ्या, 4, 5 आणि 6 आणि 7. याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे 6वा क्रमांक लागतो. महाराष्ट्राचा कितवा लागतो, 6वा. ओके. तर बघा इतर माहिती जर बघायची ठरल्यास तर बघा महाराष्ट्राचा 6वा क्रमांक लागतो. जर पहिलं कोणतं राज्य विचारलं तर कोणतं आहे, केरळ आहे. केरळ राज्याचा प्रथम क्रमांक लागतो स्कूल एज्युकेशन क्वालिटी इंडेक्समध्ये आणि महाराष्ट्राचा 6वा लागतो. ओके, एवढेच विचारू शकतात. त्यानंतर 8वा क्वेश्चन बघा, याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवला आहे, तुम्ही जर ते पाहिलं नसेल तर नक्की पहा. शांघाय सहकार्य संघटना SCO म्हणतात तर शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन याची स्थापना कधी झाली. पर्याय बघा 2008, 1997, 2012 आणि 2001. याचं जे उत्तर आहे मित्रांनो त्यामध्ये पण सांगितलं तुम्ही 2001मध्ये शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन म्हणतात किंवा शांघाई सहकार्य संघटनेची स्थापना झाली. ही कधी झाली, 2001मध्ये. बघा शांघाई सहकार्य संघटना याला दुसरं एक नाव आहे, याला पूर्वेकडील मोठी आघाडीसुद्धा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, शांघाई सहकार्य संघटनेला पूर्वेकडील मोठी आघाडी. म्हणजे बघा याच्यामध्ये महत्त्वपूर्ण देश आहेत जसे की रशिया आहे, चायना आहे, भारत आणि पाकिस्तान हे महत्त्वपूर्ण म्हणतो ना आपण डेव्हलपिंगमध्ये कंट्रीज बघा हे महत्त्वपूर्ण देश आशियातील हे आहेत. त्याच्यामध्ये रशिया तर तुम्हाला सर्वांमध्ये क्षेत्रफळाने सर्वात मोठा देश आहे, चायना पण आहे, नंतर भारत आणि पाकिस्तान हे महत्त्वपूर्ण 4 आहेत. असे एकूण 8 देश आहेत बघा. इतर 4 पण आहेत ते सोपेच आहेत, कझाकिस्तान, ताजिकिस्तान, नंतर उझबेकिस्तान आणि किर्गिस्तान हे 4 महत्त्वपूर्ण आहेत. इतर निरीक्षक देश आहेत जसं की मंगोलिया वगैरे आहेत, हे पण माहीत पाहिजे. ओके, याला एक लक्षात ठेवायला पूर्वेकडील मोठी आघाडीसुद्धा म्हटलं जातं. याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती भेटेल. त्यानंतर 9वा बघा, प्रधानमंत्री किसान मानधन योजना याची सुरुवात कधी झाली. हा क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे बघा, कृषीच्या रिलेटेड आहे. ओके, जे शेतकरी बघा यांच्याशी रिलेटेड ही योजना आहे. प्रधानमंत्री किसान मानधन योजना कधी सुरू करण्यात आली, तर याचं उत्तर डायरेक्ट सांगतो, ही 2019मध्ये सुरू करण्यात आली होती. आता ही वैशिष्ट्य काय बघा प्रधानमंत्री किसान मानधन योजनेचं, तर बघा ही योजना उद्घाटन कोणत्या ठिकाणी झाली हे पण विचारतील. झारखंड या ठिकाणी, जे रांची या ठिकाणी बघा राजधानी ठिकाण त्या ठिकाणी झाली होती. याच्यामध्ये सांगितलं जे 5 करोड जे लोक शेतकरी बघा लघु आणि किंवा समान शेतकरी म्हणतात आपण यांना पेन्शन देण्याकरता व त्यांचे जीवन सुरक्षित करण्याकरता ही योजना सुरू करण्यात. पुन्हा एकदा ही योजना कधी सुरू आली, 2019मध्ये. आणि उद्घाटन कोणत्या ठिकाणी झालं, रांची, जे झारखंडमधील एक महत्त्वपूर्ण शहर आहे. सुरू कधी झाली, 2019ला. आणि याचा उद्देश काय होता, जे शेतकरी समजा उदाहरणार्थ 5 करोड लघु म्हणजे ज्यांना 2.5 एकरच्या खाली जमीन आहे, ओके, ते शेतकरी व सेवा शेतकरी यांना जे पेन्शन द्यायचे बघा किंवा त्यांचे जीवन सुरक्षित करण्यासाठी, सुरक्षित म्हणजे त्यांना एक मासिक पेन्शन देणार, त्याद्वारे ते एक त्यांना पेमेंट भेटल्या, त्यांना जे हप्ता भेटतो बघा त्या त्यांचं काय होतं, जीवन सुरक्षित होतं. थोड्या प्रमाणात थोडे पैसे भेटल्यामुळे त्यांना जास्त मेहनत करावं लागत नाही. आणि ती कधी असणार आहे, त्याचा वापर तुम्हाला 60 वर्षानंतर असेल. तर बघा याच्यासाठी लाभार्थी कोण कोण आहे बघा, 18 ते 40 वयोगटातील व्यक्ती याला काय लाभार्थी आहेत. आता पेन्शन किती देतील, 3,000 रुपये महिना. सध्याच्या याच्यानुसार जर 60, आता 18 ते 40 जे वयोगट आहेत बघा यांना 20 वर्षानंतर ज्यावेळी ते पेन्शन घेतील बघा, समजा एखाद्याचं 39 वय सध्या, ओके, किंवा 40 वय पेन्शन भरायला लागला, तर याला 60 वर्षानंतर पेमेंट किती भेटेल किंवा हप्ता किती भेटेल, 3,000 रुपये दरमहा त्यांना भेटेल. ओके, हे लक्षात ठेवा. ही योजना कशी सुरू झाली, 2019ला. त्यानंतर बघा पुढचा क्वेश्चन, PM किसान सन्मान योजना. खूप शेतकऱ्यांनी ही योजना माहीत असेल किंवा विद्यार्थ्यांना पण माहीत असेल. कारण बघा PM किसान योजना, आता क्वेश्चनकडे येऊ. PM किसान सन्मान योजना सुरुवात कधी झाली, ही सुरुवात कधी झाली, ही झाली 2019मध्ये. ओके, तर ही PM किसान योजना आणि किसान आपण म्हणतो किसान मानधन योजना, ह्या दोन्ही योजना एकाच दिवशी सुरू करण्यात आल्या होत्या. आता किसान सन्मान योजनेचं वैशिष्ट्य वेगळं आहे आणि ते प्रधानमंत्री किसान मानधन योजनेचे वेगळं आहे. मानधनमध्ये काय होईल, मासिक पेन्शन भेटतं ते 3,000 रुपये महिना भेटतं. पण PM किसान सन्मान योजना म्हणजे या योजनेमध्ये तुम्हाला काय होतं, ज्यांना 2 हेक्टरपेक्षा जमीन, सुरुवातीला आठवते की 2 हेक्टरपेक्षा जमीन कमी बघा, यांना 4 महिन्यातून एक हप्ता भेटायचा 2,000 रुपये, म्हणजे वार्षिक 6,000 रुपये भेटायचे ते. पण आता ती 2 हेक्टर म्हणतो ना आपण, ती आठवते ते काढून टाकली. आता सर्व शेतकऱ्यांना काय झाली, ही योजना कंपल्सरी झाली. म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे थोडीफार सुद्धा जमीन आहे, ओके, ते शेती करतात, तर त्यांना ही योजना भेटते. म्हणजे 4 महिन्यातून 2,000 रुपये. ओके, अशा प्रकारे त्याचा हप्ता असणार आहे आणि वार्षिक तुम्हाला 6,000 रुपये भेटतो आहे. आता ते 6,000वरून 15,000 करण्याचं कमिटी पण नेमली होती, त्याचे रिपोर्टसुद्धा आले. ते कधी होईल ते माहीत नाही, पण सध्या तरी 6,000 रुपये वार्षिक तुम्हाला भेटतात शेतकऱ्यांना. ज्यांच्याकडे जमीन स्वतःचे नाव आहे किंवा ते शेती करतात त्यांना 6,000 रुपये वार्षिक भेटतात. 2,000 रुपयाच्या हप्त्याने भेटतात. पहिली अट किती होती, 2 हेक्टर जमीन पाहिजे होती,
पण ती 2 हेक्टरची योजना जी आठवते ती काढून टाकली. आता ही योजना 2019मध्ये कधी झाली तर याचा उच्चार तुम्हाला बघा, जे अर्थसंकल्प मांडला होता बघा 2019ला, तो किती सालचा होता? 2019 ते 2020 पर्यंत होता बघा. तर या अर्थसंकल्प म्हणजे मागच्या अर्थसंकल्पामध्येच याची या घोषणेची काय केली होते? घोषणा केली. आणि जर तारीख विचारली पुन्हा, ही पण महत्त्वपूर्ण आहे. तो 2000 साली विचारलं समजा एखाद्या वेळी तर ठीक आहे, पण कधी कधी तारीख विचारू शकते. कधी चालते ती? 24 फेब्रुवारी. ओके, 24 फेब्रुवारी 2019ला योजना सुरू झाली. पुन्हा एकदा सांगतो, PM किसान सन्मान योजनेचे काय वैशिष्ट्य आहे? ही सुरू झाली 24 फेब्रुवारी 2019ला. ओके, 2019-2020च्या अर्थसंकल्पात याची घोषणा होती. वार्षिक 6,000 रुपये भेटतात, 2-2 हजार रुपयांनी 3 हप्ते, आणि 4 महिन्यातून एकदा हप्ते भेटणार. समजलं का तुम्हाला? म्हणजे 2 जानेवारी ते एप्रिलपर्यंत बघा, याच्यामध्ये तुम्हाला एकच हप्ता भेटेल. एप्रिल ते ऑगस्टपर्यंतचा दुसरा, ऑगस्ट ते डिसेंबरच्या अशात याच्यामधला तिसरा हप्ता, म्हणजे एकूण 6,000 वार्षिक तुम्हाला भेटतील. ओके, तुम्हाला समजलं. PM किसान सन्मान याची योजना सुरू कधी झाली? 24 फेब्रुवारी 2019ला. ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पार्ट 1 पाहिला. यानंतर बघा MCQचे असे भरपूर पार्ट येणार. जोपर्यंत एक्झाम होत नाही तोपर्यंत आपण हे पार्ट 1 पार्ट चालूच राहणार, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चनचा सराव होईल. ओके, भेटूया पुढच्या पार्ट 2मध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.